खानदेशातील वारकरी संप्रदायाची मोठी यात्रा म्हणजे मुक्ताईनगर येथील आदिशक्ती मुक्ताईची यात्रा. या यात्रेसाठी विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मध्य प्रदेश आणि गुजरात येथून लाखो भाविक हे हजारो दिंड्यांमध्ये मुक्ताईनगरमध्ये दाखल होत असतात. या यात्रेतील भाविक भक्तांना मुक्ताईनगर येथील पोलीस प्रशासनाच्या वतीनं शांततेचं आवाहन करण्यात आलेलं आहे. तसेच आज मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी आदिशक्ती मुक्ताईची सपत्नीक सहकुटुंब पूजा आरती देखील केली आहे. काय सांगाल, मुक्ताईनगरची आता यात्रा उत्सव आहे आणि यात्रा उत्सवानिमित्त तुम्ही येणाऱ्या भाविकांना काय संदेश द्या? आपण यात्रेच्या अनुषंगानं दरवर्षीप्रमाणे पार्किंगची व्यवस्था स्वतंत्र आणि तिथून मंदिरावरती दर्शनाची व्यवस्था स्वतंत्र अशा प्रमाणे व्यवस्था केलेली आहे. आवश्यक तो बंदोबस्त मागवलेला आहे. बाहेरून जळगाव जिल्ह्यातून सुद्धा बंदोबस्त मागवलेला आहे, तो उद्यापासून लागून जाईल. परंतु याच्यामध्ये माझं सर्व भाविक भक्तांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी आपल्या मौल्यवान वस्तू, दागिने आणि मुलं, लहान मुलं यांची प्रामुख्यानं काळजी घ्यावी. त्याच्यामध्ये बस स्टँड आणि दर्शन रांग या ठिकाणी महिलांनी विशेषतः आपल्या गळ्यातले दागिने सांभाळावे. आम्ही साध्या वेशात काही पोलीस आणि युनिफॉर्ममध्ये पोलीस अशी विशेष पथकं दोन तयार केलेली आहेत, जी अशा सक्रिय असणाऱ्या टोळ्या आहेत ज्या दागिने आणि पर्स, मोबाईल चोरी करतात, तर त्यांना त्यांच्यावरती नियंत्रण आणण्यासाठी, त्यांना प्रतिबंध करण्यासाठी दोन विशेष पथकं तयार केलेली आहेत. तरी सुद्धा सर्वसामान्य नागरिकांनी या मौल्यवान वस्तूंची आणि लहान मुलांची विशेषतः काळजी घ्यावी.